नमस्कार मित्रांनो, तर आता दुपारचे 11 वाजतात, 11 साडे 11 झालेत आणि आम्ही परत काल ज्या सड्यावर गेलेलो कोंडम्यात ना रे. कोंडम्यात तर तिथेच चाललो आहे. कालचे वाट काय रे अकडे कालचे जे आपण व्हिडिओ आम्ही काढलेले सगळे वर भुईमुगाच्या शेतातले ते या कॅमेऱ्यातले आहेत आणि मोबाईलमधले सगळे डिलीट झाले. त्यामुळे आज पुन्हा तिकडे जावं लागलं आहे. तर आता जास्त वेळ नाही, तिथे 1-2 तास थांबू आम्ही आणि तिकडे दाखवू काय काय चालू आहे ते. हां, आणि परत आम्हाला दुपारी जेवण झाल्यानंतर भुईमुग काढायला जायचं आहे. तर चला बघूया आता तिथे काय काय चालू आहे. आणि आता ही घाटी चढून आपल्याला वर जायचं आहे. टेन्शन लय येत बाबा. तुम्ही पण यावा, घाटी चढा दाखवता येईल. काल चढून जमायला झालं. घाटी जर चढला सकाळ संध्याकाळ तर सगळ्यांचं वजन कमी. झाड कोण असतात त्याचा पहिला होता ना, तिचा 2 दिवसात झाला. बाबू सारखे एकदम सडपातळ असाल. जेवणा साड्यावर घेऊन गेली होत, बरीच जण गेली होत. होय, आणि बघूया आम्ही वाटत घालतला असं वाटतं म्हणतेला. मरा नाही सांगा काय घाटी चढा मरा चलवत नाही. आज शेंगांक आम्ही पिशी पण घेतलं. हे बघा होय, किती शेंगे कोण कोण देतात आता बघूया. फोटो एक शेंग एक फोटो. शेंगादाण्यांचा व्हिडिओ यूट्यूबवर त्या तिकडे जे आहे, आता इथे तुम्हाला कितपत दिसेल माहीत नाही, दिसतो वाटतं थोडा थोडा. तो तिकडे आमचा सडा आहे. आपण काय रे नाचणी काढायला गेलेलो तो सडा तिकडे आहे. तर याच्यापेक्षा हा सडा खूप उंच आहे. इथे बसण्याची पण व्यवस्था केलेली आहे बघा. ओझं विजं घेऊन नेताना इकडे घाटी चढताना येऊन बसायचं 5 मिनिटं बसतात. अर्ध्या रस्त्यातच आम्ही गावाकडून झालेलो आहोत, म्हणून यावेळी पाण्याची बॉटल घेतलेली आहे. खाऊ की सारलो आपण. भूक लागली का आमची सकाळची भाकरी जेवली. काय होय, ही बघा वाटेतच थांबली. काय रे घाटी चढण दमलास की काय? जेवूया हा जेवूया. ही आमच्या आधी निघालेली माणसं. आमची जेवणाची टोपली पुढे आता आमका नका टापली करू झाली ते पुढे बसली. चॉकलेट जाम आणलं. आधी अगदी पाणी पियाला. मग चालत आमका एक एक आता एक एक तोंडात टाकूच होतं. नाही तो पुरतो, तो पुरणार नाही. माझा आकडे अजून एक होता. नाही दिस टाकी चुकत लावल्या चांगली. काय हो दमलास? घाटीवर बघूया येतात का पाणी वाया नको. पाणी नको. घाटी जामच मोठी आहे. अखेर आम्ही वर पोचलो आहे. आता थोडं चालायचं आहे फक्त. एवढा चढायचा भाग होता तो पूर्ण झाला आहे. आता मस्त वारा लागतोय. ऊन खूप आहे. हे बघा चॉकलेट कथा. साखरीचा पळवला शिरीतो ना. तांबाक सांग. ए थांब अरे दिसतला गेलो झाला आता काय नाही थंय होय होतं.
खया घेऊन जातात मांगरात थंय कशी जाऊया अशी को पवारानू झाले मग काय हो काय काम करीत नाही काय करतो काय पबजी ही बघा पबजी खेळणारी पोरा खाली किती मारलं भुईमुग फुकत घातलेलो बघ डान्ससाठी लाव हा बघा भुईमुग सुकत घातलेला इकडे लावू घ्या काय चल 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 हो पाटील शेंगे जमाव की लावा मी खरोखर कलर बदललेलो खानान काढूच लागतं असं वाटतं गाडींची का काय गाडी दाखव सगळे किती काय काढले तू आधी कितीचे काढलंस ते सांग सगळे माझे ही कुदळ अशी मारतात जास्ती डाळ घेतो खाण्याचं लागतं ना रे सकाळी आम्ही काढला होते पाणी टाकून हा पाणी मारून हा तो येत मग टाइम जायत हा ते तो आधी कर जा जेवण बिवण आणला आता हा नाही बघ आणले जेवण खया हा ती बाई मग दादा तू बघा तू बघ लवकर चल चल होय पवारीन काही ती गमत नाही हे जेवण येईल यांचा लवकर येईल हे मग जा करतो काय हो ही खालची कोणाची पाटलांची मोठे दोन मोठे हे मोठे आहेत शेंगे हे जाडे हे कसे लालवाले होते नाही नाही सफेद उकडून खाऊची हे बघा जवानीला आता जेवायला बसणार एकाच फिरतात की मग सकाळी 6 वाजता उठला कडेकडे नेला हा कडेकडे नेला झाले 3-4 ठिकाण द्या कशाला तरी चाचा होतं ते ना शेंगे लांब नेकी आहेत ना ती भुतूर येतात म्हणून मी मग हाताना तर भरून टाकले हा पटकन अहो करा बरी करतले आता जमले रे पटकन हो डोल्या माझ्या आवशीचं फोटो नाही काढलं आता काढलाव काल माका पाठव येतो की तू होयच राव पबजी खेळत नेटवर्क मिळतं होय नेटवर्क का मॅरिया माझ्या आवशीचा फोटो पाठव थांबा हो ऐतिहासिक राव हा पोच घेऊन बरोबर आहे माझ्या आवशीचा फोटो तसंच बसा तुम्ही होय तर बरोबर फोटो येतो चांगलो थांबा या काय जाऊन दे सगळ्यांका बघून दे ना
हा पोच तुम्ही इथेच आहात तो वजात घाल इथे येत नाही ये पवारनी कोण हे सगळं भुईमुगाचं शेत होतं आणि रात्री हे राखण करायला म्हणून हे कोपीत राहतात. आता सध्या सामान ठेवलं आहे. यो मोती नाही आता या भुईमुगाच्या शेतात खय रे डुकर दिसतात ना. डुक्कर कोले रात्रीचे डुकर कोल्हे साईंदर फिरतात म्हणून इथे राखण करावी लागते. हा मिळाले रे. काय किती रावला काम. झाली एकच एवढीच पाहुणी बघतात तुमची व्हिडिओ. त्या पाहुण्यांसाठी काहीतरी सांगा. सांग काय सांगू कशी आज बरी आज काय विचारा. तुझी पाहुणी आहेत ती बरी काय म्हणा उन्हात मारताव या पाहुण्यांका विचारा तुम्ही. त्यात सांगते पाहुण्यांका काय उन्हात मारताव. येवा म्हणा शेंगे खाव हो बघ दाखवूया पळताव ती नाही रे. मग लेक गेली भैमुख उपयोग नाही रवली नाही. गेली ती. हा मग सडे मग जेवणार कधी. दुपारी शेंगे वेळेचं ही याच्यात आणि बबलू काय. बाबू गेलो कामा गावी. किती रावला खूप होता. झाला एवढा आता शेंगे काढणार ते होय होच काढणार. नाही काढणार मग आता किती खेपे आहेत तुमचे. काढता होय तोडून नेतात रे ते मग तोडले नाही खूप. त्याचा घेतलंच नाही ढोरांका तो रे. हा आपली उडी मार गेली. तो कुत्रा आहे तो गुरांना हकवण्यासाठी ठेवलाय. एकदम भारी कुत्रा आहे. ही गुरं सगळे भुईमुग वगैरे खाऊन टाकतात. तेच वर पाणी करून लाव जाऊ दे तिकडे वर इले इले ह्याका पळवा ह्याका पळवा. हो बघा नाही तर खातात ती. का वाट लावती सगळ्यांनी. हा ये खय खय तू रामलो गावलो तुम्ही तयच राहा तयच बसा. म्हणजे उमळा दिले काय कुत्रो काय हो चमत्कार झोपतो यांच्यासाठी सावली. थांबा थांबा हा बस. जानो अरे हे बघा असे एकदा. हा आणि बघ फोटोग्राफी वाले करता हो का तू? काय रे बघा बघा बघा. कल गेला असणार आता जरा गोंधळ झाला काल शूटिंगचं काल गोंधळ झाला. उभं राहिलो पण अरे तो उभं राहिलो पण हा, काल फोटो खुश. बघितलास की हा फोटो. हा कोणता मॅच आहे ना. तर आता या शेतातून आपण पुढच्या शेतात चाललो आहे जिथे आपण काल गेलेलो. कोंडोम्यात. हां पण आता इकडून आम्हाला जास्त काही रस्ता माहीत नाही. बाबू वाट शोधत शोधत चालला आहे. जमता रे.